Hello, check. Testing mic. Check one. कृषी महोत्सव 2000 डायरेक्टरेट ऑफ एग्रीकल्चर एंड गव्हर्मेंट ऑफ गोवा जो आज प्रोग्राम जावपा आशिल्लो ते डिले जाल्लो असो दिसता आनी तो आफ्टरनून जावपाचो. तुमी पळयता डिफरंट स्टॉल्स बी लागलेले आसा. तशेंच हांगा पळय लायनी आसा लोकांच्यो जी फार्मींग हेतूंतल्यान येता. तुम्ही खंयच्यान येयला गे? आं कितें आसा लायनी कितें आसा? नाव बरोवपा म्हणटा मी रावले कसलें नांव? तुमी लायनी कितें आसा काय म्हणून विचार तुमकां. आतां तुमकां खबर ना कित्याक रावल्या ती? कोणें राव म्हणलें तर तुमकां? हय मागीर बसा. पळयता हांकां लायनी उरल्या तांकां खबर ना कित्याक लायनी रावल्या. कोणें सांगला? आमी पळयल्लें आतां हांकां खबर ना कित्याक लायनीर दवरल्या ते ती बसपाक गेले. प्रोग्राम केन्ना चालू जावपाचो? आज चालू जातलो. रजिस्ट्रेशन चालू आहे ना इमिडिएटली. ती कसली रजिस्ट्रेशन ते? नाव रजिस्ट्रेशन करता थिंग तो यहाँ नंबर है क्या भी? हाँ तुम्ही पळयता गर्दी वाडत आसा हांगा. आमी आसा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बोरीमल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स केपें. कसली टिकेट कधी? ओय किती दिलं तुमकां? कूपन.
आणि उरल्या दोर आहे मग डबा जेवण नको किती गो तुम्ही गो येईल मग ये चाय या मग ना जेवण पाना झालं तुम्ही कोणचे आणला परोडा Everything in printed form. It's in a booklet. It's a spiral bound booklet. Yes. आमचं पेड एक न्यूज देऊ पास म्हणजे प्रिन्सिपल मग आपण त्याचा विचार केली तुम्ही याच्याबद्दल लोके कोण असा Principal आपको. नाही असं आहो ते उचलून येतो सांगा तुमचं सांगा आपण माडा बिला कधी केली माडाची गाजते हां काय जातं कोण असं तुम्ही असं इथलं किती तुमची सेक्शन किती असतोय त्याच्याबद्दल म्हाका म्हायती द्या हांव गोंयकारपण आसा आमी गोंयकारपण इज चॅनल
हाँ हाँ So this section belongs to what? You can describe what is here. ओके फाइन Okay. Tell about यू वांट CCR इन and मराठी technology. Yeah. विच लँग्वेज यू वांटेड आप हिंदी इंग्लिश रखिए मैडम. Huh? Whichever language you can speak. हाँ इधर I'll tell you. From here you can start it, sir. Yeah. Sir, okay. Not detail, but in short, Short in the वन 2-3 लाइन 2-3 minutes. You Okay, can fine. So, Which department? all right. First of all, I'm Shashi Vishwakarma. We are from ICAR, Indian Council of Agriculture Research Institute. That Central Coastal Research Institute is there in the old Goa, and we are part of the Krishi Vigyan Kendra. And here we shown this different post-harvest home science material is there. Like you can see, kokum is there. Kokum, then jackfruit paper is there. Vermicelli is there. So for that, we are giving training to the farmers to increase their livelihood. Speak loudly. Okay. So again, retail. No, it's okay. Continue. Continue. So here you can see different byproduct of this one home science, and we are giving training to the farmers. Okay, so farmer they can start their startup over there, and they can make the self-help group, and they can do their business over there. So from Ella farm. नो Separated. दिस इज अ सेंट्रल मराठीत बोलू Yeah, okay. युअर लँग्वेज युअर Any language, yeah. Konkani, Marathi, Hindi, any language. ओके फाइन क्या बोले मराठी में बोल हाँ मराठी में. नमस्कार तुम्ही आता स्टॉलमध्ये आहात ते सेंट्रल कोस्टल ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटचं आहे ओल्ड गोव्याचं. इथे तुम्ही बघतायत आमचे वेगळ्या टेक्नॉलॉजीज जे आहेत ते आहे सेंट्रल कोस्टल ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचं पहिलं बघितलं या साईडला तर तुम्ही बघणार सगळे टेक्निकल बुलेटिन्स आहेत इथे आपल्याला. नंतर मागे बघितलं तर इथे आपल्याला बॅकयार्ड काउंसिलला जेवढे कोंबडी लागतात त्या सगळ्या कोंबड्या आहेत. आणि इथे या स्टॉलवर आला या टेबलवर आला तर इथे तुम्ही वेगळे आपल्या जे लोकल फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स आहेत त्यांचे वेस्टेज होऊ नये म्हणून आम्ही सगळं त्यांचं प्रोसेसिंगसाठी ट्रेनिंग घेतो. त्याचे सगळे आयटम्स आहेत जे आम्ही ट्रेनिंग घेतो. इथे तुम्ही आला तर सेम गोष्टी हे आमच्या 4 काजूच्या व्हरायटीज आहे. गोवा कॅश्यू 1, गोवा कॅश्यू 2, गोवा कॅश्यू 3 अँड गोवा कॅश्यू 4. ह्याच्यानंतर इथे तुम्ही बघितलं तर इथे आपल्याकडे नटमेग पण असतो. नटमेगचा 80% हा नटमेग पॅरिकार्प असतो, तो वेस्ट होतो, मग फार्मरला त्याचा फायदा होत नाही. म्हणून आम्ही नटमेग पॅरिकार्पपासून वेगवेगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. जसं हे नटमेग पॅरिकार्प टेफी आहे, नटमेग पॅरिकार्प कॅन्डी आहे, हे माउथ फ्रेशनर आहे नटमेगपासून बनवलेलं. हे झालं. याशिवाय आपलं गोवन सॉईल जे आहे हे बघताय तुम्ही नटमेगपासून वेगवेगळ्या हे पण बनवलेले आहेत कार्बोनेटेड ड्रिंक्स अँड ऑल. इथे आपलं जे गोवाची जे सॉईल आहे ती फार चांगली आहे ऑर्गॅनिक मॅटर, पण जेव्हा ते झाडांनी शोधून घ्यायचं असेल मॅटर तर होत नाही. म्हणून त्यासाठी काय आम्ही केलं आहे की इथे बघितलं आहे की मायक्रोबचं कंटेंट कमी आहे. त्याच्यासाठी आम्ही 2 बायोफिल्म बनवलेले आहेत, गोवा बायो 1 अँड गोवा बायो 2. हे इकडचं झालं. त्या साईडला आपण आलो ते इथे आपल्याकडे सगळ्या भाज्या बाहेरून येतात. एका दिवसात 350 टन भाजी बाहेरून येते. काय येते? कारण आपल्याकडे व्यवस्थित भाज्यांची बियांचा प्रॉब्लेम आहे. जेवढा आम्ही सर्वे केला त्याच्यातून मिळाला. त्याच्यासाठीच आमचं एक सीड युनिट आहे, त्याच्यातले ह्या भाज्या आहेत. तिथे जे गोवाला लोकली लागणाऱ्या भाज्या आहेत त्या आम्ही बनवतो. याशिवाय ही भाजी जी आहे ती आमच्या इन्स्टिट्यूटचीच आहे, गोवा तांबडी भाजी 1, आणि ही पण गोवा ब्रिंजल 1 आहे. याशिवाय गोवा हा बायोडायव्हर्सिटी हब आहे. तिथे बरेचसे मेडिसिनल अँड ॲरोमॅटिक प्लांट आपल्याला सापडतात. ह्यांचा काय उपयोग पुढे करावा म्हणून त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही बघताय सगळं लिहिलेलं आहे, आणि कशासाठी वापर आहे हे सुद्धा आम्ही इथे लिहिलेलं आहे. त्याशिवाय इथे बघितलं तर अगेन जसं तिथे कॅश्यू व्हेरायटी सांगितलं आहे, इथे खजान लँड 17,000 हेक्टियर आहे. त्या 17,000 हेक्टियर्स असंच पडून आहे. त्याच्यासाठी आम्ही भाताची व्हेरायटी इन्स्टिट्यूटने रिलीज केलेली आहे जे खजान लँडसाठी आहे. गोवा धान 1, गोवा धान 2, गोवा धान 3, गोवा धान 4. ह्याच्याशिवाय आपण चवळीची व्हेरायटी पण रिलीज केलेली आहे, गोवा कॉफी 3. याशिवाय ब्रिंजल इथे तुम्ही बघितलं की इकडच्या ब्रिंजलला विल्ट खूप जास्त असतो. त्याच्यासाठी विल्ट रेजिस्टंट असे आम्ही 4 व्हेरायटीज केले, गोवा ब्रिंजल 1, गोवा ब्रिंजल 2, गोवा ब्रिंजल 3 अँड गोवा ब्रिंजल 4.
आता आपलं कसं आहे डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम. डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कमसाठी काय लागतं तर शेतीबरोबर आणखी एक जोडधंदा लागतो. त्यात मग वर्मी कंपोस्टिंग आलं ह्याचं ट्रेनिंग घेतो आम्ही, बी किपिंग आलं त्याचंही ट्रेनिंग घेतो, ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, देन पोल्ट्री असेल, बॅकयार्ड पोल्ट्री असणार, डेअरी असणार, पिगरी असणार, गोटरी असणार, या सगळ्या ट्रेनिंग्स आम्ही आमचे इन्स्टिट्यूट आणि कृषी विज्ञान केंद्र नॉर्थ गोवामध्ये देतो. थँक्यू. थँक्यू. येतो समस्तांक माय मोगाचो नमस्कार आणि येवकार. खास करून डायरेक्टरेट ऑफ एग्रीकल्चर गव्हर्नमेंट ऑफ गोवा च्या वतीन तुमकां सगळ्यांक अनेकदा मना खळसांतल्यान येवकार दिता. आजच्या या सुंदरशा कृषी महोत्सव 2021-22 हाचे आतां रितसर उद्घाटन जातले. त्या मजगती माचेर कांय स्पीकर्सांचे टॉक जातले, तशेंच फोक डान्साचे कॉम्पिटिशन जातले. या कॉम्पिटिशनात जे ग्रुप भाग घेतले तांचे कडेन मागता की तांच्यांनी तयार रावचे आणि हांगा जी तुम्ही स्टेज पळयतात त्या स्टेजीच्या उजव्या बाजू जो काउंटर आसा थंय येवन तुम्ही किंवा तुमच्या ग्रुपाच्या लिडराक रिपोर्ट केल्यार जाता. सगळ्यांत पयलीं हांव मागता श्री खोटी महामाया SH ग्रुप ह्या ग्रुपाचे वांगडी आसात तांच्यांनी मातशेच्या सकयल येवचे आनी आमकां हांगा रिपोर्ट करचे. तशेंच मागता महालक्ष्मी सेल्फ हेल्प ग्रुप बार्शेन हांचे वांगडी आयिल्ले आसात तांच्यांनी येवचे. KAD गर्ल्स मोरपिल्ला, श्री महालक्ष्मी बोर्लेम बार्शेन हे जे परफॉर्मन्स आयिल्ले आसात तर तांच्यांनी प्लीज जी तुम्ही सुंदर मार्च पळयतात ताचे सकयल काउंटर आसा थंय येवन प्लीज सोहम हाका रिपोर्ट करचे जेणे करून ह्या कार्यक्रमाक सुरवात करपाक आमकां सोयीस्कर जातले. तेन्ना सगळे परफॉर्मन्स जेन्ना माचेर परफॉर्म करतले तांचे मागता एक करून तांच्यांनी येवचे आनी रिपोर्ट करचे. आमचे कडेन ऑलरेडी सिरीज आसा फ्लो आसा तेन्ना मागता सगळे पार्टिसिपंट आनी परफॉर्मन्स आसा तांच्यांनी प्लीज येवन रिपोर्ट करचे. आनी एकदा कृषी महोत्सव सुंदरशा अशा ह्या कार्यक्रमाक तुमकां सगळ्यांक मना काळजांतल्यान परबी भेटयता. Ladies and gentlemen, it gives me immense pleasure to welcome all of you on behalf of the Directorate of Agriculture, Government of Goa, the staff, and of course a big welcome to all the guys who are at the stalls. ज्यांनी खूप प्रयत्न केले आसा, खूप मेहनत घेतलेली आसा आणि हांगा पर्यंत तांच्यांनी आपलो काउंटर सजयल्लो आसा. हे काउंटराचेर जे स्टाफ आसात तांचे मुखेली आसात तांचे वांगडी आसात तांकांय मना काळजांतल्यान येवकार दिता. तांचे डिरेक्टर ऑफ एग्रीकल्चर हे सगळे वांगडीच्या वतीन तांकां येवकार दिता, स्वागत करता. आणि जे तुम्ही सगळे हांगा आयिल्ले आसात वर सारके तांच्याकडे मागता की तांच्यांनी असो एक राउंड मारचो आणि या स्टॉलाक भेट दिवची जेणे करून काही स्कीम्स आसात, काही डिस्काउंट आसात आजच्या दिसा खातीर स्पेशल तुमकां दवरलेले आसात. ताचो तुम्ही आस्वाद घेवचो, लाभ घेवचो आणि हो कार्यक्रम यशस्वी करचो अशी तुमचे कडेन विनवणी आसा. तेन्ना म्हाका जी तुम्ही बसका घेतलेली आसात, बसयल्ले आसात तांचे उठचे
आणि दुसरी एक चक्कर माशी काही असतात, बरेच असतात. असो एक डॉन बॉस्को कॉलेज ऑफ एग्रीकल्चर तुमचो बी हांगा पार्टिसिपेशन आसा. एक्झॅक्टली कितें प्रेजेंट करता तुमी आयज हे कृषी फेस्टिवल म्हणल्यार? ॲक्च्युली आमची डॉन बॉस्को कॉलेज ऑफ एग्रीकल्चर आसा न्हू ती आमी 4 वर्सांचो डिग्री प्रोग्राम दिता BSc ऑनर्स इन एग्रीकल्चर. तुमचें नांव कितें? म्हजें नांव सुरेश कोळेकार. कितें म्हणून आसा? हांव प्रिंसिपल म्हणून थंय काम करता. ओके. आमचो मेन थीम हांगा आसा की टॅक्नोलॉजी ट्रान्सफराचेर पळय जें इन्फॉर्मेशन आसा तें ट्रान्सफर करपाचें. फॉर एग्जांपल वी हॅव गॉट बी किपींग, मागीर फूड प्रोसेसींग. मेनली आमचे गोवा इज प्रिफर्ड फॉर हॉर्टिकल्चर क्रॉप्स अँड देन फॉर द व्हॅल्यू एडिशन वी हॅव टू प्रोसेस दॅट फूड वॉट एवर एग्रीकल्चर प्रोड्यूस वी गेट. सो दॅट देल बी good help for the farmers and our students and then the public as such for value addition and getting more income. So we have different projects, for example food processing in horticulture. We have got organic cultivation of vegetables, pulses and other crops. We have got beekeeping program wherein we give training on bee rearing and then honey production, and then we have got organic cultivation of paddy and finger millet, that is field crops. We have got some projects from some companies wherein we evaluate the molecules or different products, and then we go for scientific analysis and then we give the certification. In dairy processing, we process our milk for value addition to ice cream and then kulfi and lassi, paneer, shrikhand, so that the shelf life is increased. And then we have the value addition up to about 200 to 300%. For example, if we spend about 10 rupees on lassi, we get about 20 rupees. That is 10 rupees per packet profit. Okay, that's how it is. And then we also have got what you say is nurseries. We have taken license from Goa government, wherein we graft mango graft. You know this one. There is shortage of mankurad grafts. We graft mankurad. We develop the hybrids of Banavli variety, which is known variety across the state and then different parts of India. So you can see the processing. Okay, we have got cashew wine. We have standardized the protocol for cashew wine processing. Okay, and then here you can see different products that we are displaying. We have got the entomology department wherein we give training on cashew shoot and root borer management. You know about 10% of the population of the cashew is lost in India, in Goa. And then it causes huge loss to farmers. So just to take care of that, we impart training to different farmers and cashew growers to manage this cashew shoot and root borer. Okay. And then we have got red palm weevil in coconut, so we manage red palm weevil. So thank you so much. पाच सात लायनी मरे तुमी कितें करता ब्रेक म्हाका बरोवन वॉट्सॅपार करा म्हाका न्यूजां घालपा कळ्ळें तुमी कितें आसा आनी कित्या बद्दल म्हायती दिवपाक शकता तुमचे कडेन कितें आसा तें जशें तुमकां सांगले ब्रीफ आजच्या कार्यक्रमाची आतां 12 एक्स्ट्रा धाडपा जाय तकडी आनी 2 फोटो धाडा. एग्रीकल्चर गव्हर्नमेंट ऑफ गोवाच्या वतीन तुमकां अनेकदा येवकार आमच्या मजगती बाळा गेरगेनी मिरांडा जे जावन आसा असिस्टंट एग्रीकल्चर ऑफिसर केप्यां खातीर हांचे उलोवप जातलें, हांचे टॉक जातलें, हांची स्पीच जातली.